आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, आकाश पृथ्वी निर्माण करता सुंदर दिवसामध्ये तुझे आभार मानतो, स्तुती करतो, धन्यवाद देतो. तू महान परमेश्वर, आशीर्वादी परमेश्वर, तुझ्या वचनात चालणारे प्रत्येकांना तू आशीर्वाद कर. पहिल्या सर्व लोकांना पापांची क्षमा कर, पवित्र आत्म्याचं सहाय्य दे, वचन ऐकण्यास सर्वांना कृपेचं दान दे. ही प्रार्थना प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे करतो. हालेलुया, हालेलुया. योहान अध्याय 1:9, जो खरा प्रकाश प्रत्येक माणसाला जो प्रकाशित करतो तो जगात येणार होता. येशू ख्रिस्त जो आहे तो या जगात येणार होता अशासाठी की तो खरा प्रकाश प्रत्येक माणसाला प्रकाशित करतो, म्हणजे पवित्रता आणि पवित्र आत्मा त्यांना देण्याचं काम करतो. हालेलुया. आता येशू ख्रिस्त जो आहे तो स्वच्छ आहे, पवित्र आहे, तो अभिषिक्ताचा आहे, आशीर्वादाचा आहे आणि तोच आपल्याला आशीर्वाद देत असेल. म्हणून त्यांनी सांगितलं तो जगात येणार होता ना, तो जगात होता, जग त्याच्याद्वारे झाले, जगाने त्याला ओळखलेलं नाही, जग त्याच्याद्वारे झाले. आता हे जे जग आहे ना, येशू ख्रिस्ताच्या द्वारे झाले. पण आज कोणी येशू ख्रिस्ताला ओळखतात का? ओळखतात का? हालेलुया. आम्हाला ओळख येशू ख्रिस्ताची झाली पाहिजे. म्हणून योहानमध्ये 14:8 पासून फिलिप येशू बरोबर होता. आता किती लोक आपल्या बरोबर असतात, मला ओळखतात का? ओळखतात नाही. हालेलुया. मग मी जे काम करतो तर तुम्ही पण केलं असतं, ओळखलं असतं. तुम्ही जो मनुष्य त्याला ओळखतो तो त्याचं काम करतो, बरोबर. एक मित्र मित्राबरोबर असलं तर मित्र मित्राचं काम करतो की नाही करतो? तुमची मैत्रीण कोण असेल ना, मी तिचे मैत्रीण कोण नाही, बरं आहे, मैत्रीण नाही तर चांगलंच आहे. हालेलुया. जर कोणतरी आपलं नातेवाईक, बहीण, भाऊ कोणतरी असणार, बरोबर, असते तेव्हा ते त्याचं काहीतरी काम असेल ते एकामेकांमध्ये ते करत राहतात. हालेलुया. पण मी तर लोकांना सांगतो की सार्वकालिक जीवन आहे, म्हणजे येशू ख्रिस्ताचं जे जीवन आपल्याला मिळालेलं आहे ना, हे काम करायला सुरुवात करा. ते काम तुम्हाला कुठेतरी चांगल्या कामामध्ये ते मार्गदर्शन करेल किंवा शिकवेल. हालेलुया. प्रत्येक माणसाला प्रत्येक गोष्टीमध्ये पहिली प्रार्थना लागते, समजलं. आता तुमची प्रार्थना येशू पर्यंत पोहोचली या आठवड्याची, तर पुढच्या आठवड्यात काहीतरी तुम्हाला मिळणार आहे, बरोबर. पण जर तुम्ही या आठवड्याची प्रार्थना नाही केली तर पुढच्या आठवड्यामध्ये पण तुम्हाला काय मिळणार नाही. हालेलुया. कारण तसं आहे, तसं येशूने आपल्यासाठी ठेवलेलं आहे. आता आजचा वार संडे आहे ना, मग काय घरी जाऊन अंडे खाणार नाही ना. हालेलुया. मग आता विचार करा, ते इंग्लिश लोकांचं संडे, बरोबर ना, आपल्या लोकांचे अंडे घाणं आहे. तर रविवार आज आपण सांगणार नाही का? तर अशा प्रकारे आहे की शब्बाताच्या नंतरचा दिवस पहिला, आठवड्याचा पहिला दिवस हा शब्बात. हालेलुया. म्हणजे शब्बाताच्या नंतर जो पुनरुपीचा दिवस, त्याला शब्बाता नंतरचा पहिला दिवस. हालेलुया. मग आठवड्यातला पहिला दिवस याला म्हणतो. हालेलुया. तसं आपण परमेश्वराच्या बाबतीत आहे. आता मी प्रभूकडे वळालो, प्रभू माझ्याकडे वळाला, तर प्रभू मला काहीतरी देईल. तुम्ही प्रभूकडे वळाले ना, प्रभू तुमच्याकडे वळाला, तर प्रभू पण तुम्हाला काहीतरी देणार आहे. हालेलुया. म्हणून देवाच्या वचनात आपल्याला पूर्ण तयार करू. आता योहान 8:12 काय सांगते? मी जगाचा प्रकाश आहे, म्हणजे येशू ख्रिस्त जगाचा प्रकाश आहे. आता जगाचा प्रकाश आहे म्हणजे येशू ख्रिस्ताला आम्ही ओळखायचं आहे. म्हणून योहान 14:8 पासून येशू ख्रिस्ताला ओळखू शकलं नाही. बघा जरा, फिलिप त्यांना म्हणाला, प्रभूजी आम्हाला पिता दाखवा म्हणजे आम्हाला पूर्ण आहे. काय? आम्हाला पिता दाखव म्हणजे बस झालं. तू आता पित्याला बघून काय करणार? पुत्राला सारखं बघू शकत नाही तर पित्याला बघून काय करणार? मनुष्य तुम्ही आम्हालाच बघितलं नाही तर देवाला काय बघणार? तर आम्ही तुम्हाला रोज देवाचं वचन देतो, तर देव काय तुम्हाला दिसणार आहे का? देव काय तुमच्याशी बोलणार आहे का? आम्ही रात्र मेहनत दिवस करतात तरी आम्हाला कोण कठीण जाते. हालेलुया.
कधी कधी एखादी भविष्यवाणी काढायची असेल प्रार्थना करून परमेश्वर आम्हाला याचं उत्तर आम्हाला पाहिजे तर काय आहे, मग ते कितीतरी काळ जातो त्याच्यानंतर ती उत्तर देते. एखाद्या वेळ अशी प्रार्थना केली ना, प्रभू तुमची इच्छेप्रमाणे तर ताबडतोब पटकन काहीतरी दाखवेल. अरे हा, म्हणजे अशा पण गोष्टी आहेत. आता मी समजा असाच एक विचार करत असेल काहीतरी तुमच्या कार्याचा, ताबडतोब तिकडे पटकन एक लाईट येऊन जाणे, कारण मीच प्रकाश आहे. मग तो विचार पटकन प्रभूंना, ताबडतोब तिकडेच येशूच दर्शन येईल आणि दर्शन आल्यानंतर आपल्याला पवित्र आत्मा आठवण देईल. हालेलुया. मी आहे ना, मत्ते 28:19-20 वचन मध्ये जे आज्ञा नियम दिल्यात वेदी ते पाळ, म्हणजे मी तुझ्या बरोबर आहे. आपण काही करतो, चांगल्या व्यक्ती बरोबर कमी जीवन जगतो का ना, वाईट व्यक्ती बरोबर जीवन जास्त जगतो. म्हणून माणसं वाईट जास्त असतात, म्हणजे बिघडतात जास्त पण सुधारतात कमी. म्हणजे चांगले होतात कमी पण वाईट होतात जास्त. हालेलुया. माणसाने चांगलं बनावं. आता मी येशू प्रभू बरोबर आहे तेव्हा मला कळायला लागलं काय चांगलं आहे काय वाईट आहे. पण जेव्हा येशू माझ्या बरोबर नव्हता, म्हणजे मी होता तो पण मी नव्हता येशू बरोबर, बरोबर तो नसता तर मी गेला असता आत्मा काढून. हालेलुया. होते ते पण माझ्या बरोबर येशू प्रभू आहे, पण मला वाटत नव्हतं की येशू माझ्या बरोबर आहे. हालेलुया. ज्या वेळेला मला समज झाली, ओळख झाली, कळायला लागलो, त्याच वेळेला मी प्रभूचा धावा पुढे पुढे करतो. मला आत्मा कळते की मी ते काम करतो काही पण मी नाही करत, ते परमेश्वर करत. आणि हे काम प्रभूशिवाय आपल्याला कोणत्याच माणसाला कार्य करता येणार, तर हे शिकायचं आहे. फिलिपाच्या गोष्टी पण लक्षात आल्या पाहिजेत. फिलिपाला येशूची ओळख कधी झाली, पुढे येशूने त्याला म्हटले, अरे फिलिपा मी इतका काळ तुमच्या जवळ असून तू मला ओळखत नाही का? काय सांगितलं, आता आपण पण तसेच आहेत, इतक्या काळापासून एवढे चमत्कार घडतात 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 घडतात, बरोबर. पण कोण सांगतो का वृद्ध तुमच्याद्वारे असेच आमच्या जीवनात अद्भुत चिन्ह चमत्कार घडलेले आहेत, तरी ओळखत नाही. हालेलुया. पहिली ओळख होते, प्रार्थनेत आल्यावर ओळख होते, अनुभव घेतात, कार्यामध्ये वाढतात. मग त्याच्यानंतर माणसं काय करतात माहितीये का, माणसाची ओळख करतात. मग तो त्याची ओळख करायला तिथे आला लुसिफर. तो आल्यानंतर तुम्हाला हळूहळू देवापासून दूर करतो, देवाच्या राज्यात नाही पाठवणार, मग तो उचलून तुम्हाला शैतानाच्या राज्यात. मग मग ते 7:21 सारखं, प्रभू प्रभू तुझ्या नावाने भूते काढले चमत्कार नाही, तेव्हा तो आपल्याला सांगतो तो अनाचार केला, तुम्ही माझा स्वीकार खरा केला नाही. हालेलुया. जेव्हा आम्ही खरोखर येशूचा स्वीकार करतो तेव्हा दुःख येतात, समस्या येतात, संकट येतात, निराशा येतात, त्याच्यातूनच आम्हाला पुढचा रस्ता घ्यावा लागतो. हालेलुया. कारण देवाने योहान 15:16 देवाने आपले जेव्हा निवड केली ना, तर आपण देवाच्या इच्छेवर चालायचं असं आहे. आता फिलिपाने येशूची ओळख केली आणि येशूला काय सांग, तुम्हाला पिता दाखव, मग तू एवढ्या वर्षात काय केलं इकडे पिता दाखवायला सांगते. पुढचं वचन, ज्यांनी मला पाहिलेलं आहे त्यांनी पित्याला पाहिलेलं आहे, तर आम्हाला पिता दाखवा तू असं कसं बोलतो. काय आपण असं सांगणार की नाही, पिता दाखवा तू असं कसं बोलतात. हालेलुया. आपलं जीवन परमेश्वराच्या वचनाप्रमाणे चालता आलं पाहिजे, तेव्हा परमेश्वर तुम्हाला त्याच वचनाप्रमाणे चालवण्याचा प्रयत्न करेल. हालेलुया. जर देवाचं वचन तुमच्यात नाही, तर देवाची कृपा तुमच्या मध्ये उतरणार नाही. हालेलुया. कारण ज्या गोष्टी प्रभूच्या द्वारे शिकायचा आहे त्याच गोष्टी तुम्ही शिकल्या, तर प्रभू तुम्हाला त्या गोष्टी शिकवणार आहे. मी पित्यामध्ये, पिता माझ्यामध्ये आहे असा विश्वास तू धरत नाही का? काय सांगते, मी पित्यामध्ये आणि पिता माझ्यामध्ये आहे तू असा विश्वास धरत नाही का? विचार करा. आता जर आमचा विश्वास
येशूवर नाहीये तर येशू ख्रिस्त आमच्या जोडीला नाही. जो काळ समय वेळ प्रभूने आपल्याला दिलेला आहे, दिल्यानंतर प्रभूच्या इच्छेवर आपल्याला पुढे जायचंय ना. जेव्हा तुम्ही पुढे जाणार तेव्हा तुमच्यामध्ये अद्भुत चिन्ह चमत्कार होणार. हालेलुया. आता तुम्हाला एक सांगून ठेवतो, तुमच्यामध्ये देव आहे का? नाही. आहे मग तुम्ही देवाचं काम का करू शकत नाही? आहे पण ठेवायला जागा नाही असं बोला. बरोबर. मी ठेवला तर मी काय सांगेन? देवा सूत्रसहित मध्ये 118 अध्याय वचन 26 काय सांगते? परमेश्वराच्या नावाने येणारा धन्यवादित असो. आता घर कुठे आहे परमेश्वराचं? परमेश्वर कुठे आहे? काय बोलत नाही, इकडे आहे. आता मी आशीर्वाद देतो. बरोबर. कोणाच्या घरातून? त्याने काय सांगले? मी परमेश्वराच्या घरातून तुम्हाला आशीर्वाद देतो. मग आता तुम्ही विचार करा, हा कोणाच्या घरातून आशीर्वाद आला? बघितलं नाही. मग जो आशीर्वाद आहे तो दिसणार नाही, कारण परमेश्वराला कोणी मनुष्य घरात ठेवत नाही. शैतानाला जागा देऊ शकतात पण परमेश्वराला जागा देऊ शकतात, कारण जो काळ आपल्याला परमेश्वर देईल. म्हणून त्यांनी वचन तसं सांगितलेलं आहे, सूत्रसहित 118:26 वचन मध्ये, मी तुम्हाला परमेश्वराच्या घरातून आशीर्वाद देतो. आता जो आशीर्वाद तुम्हाला पाहिजे, आता ही एक आशीर्वाद परमेश्वराच्या घरातून आशीर्वाद आला पाहिजे. आता परमेश्वराचं घर कोणतं आहे? नाही माहिती. हालेलुया. परमेश्वराच्या घरातून तुम्हाला आशीर्वाद दिला, काय झालं? झोप येत होती पळकट. हालेलुया. डोकं जड झालेलं, फळक झालं. हालेलुया. आता तुम्ही या गोष्टी तुम्ही बघू शकता. आपण राग द्वेष हेवा निंदा द्वेष क्षमा न करणं हे सगळं मनात भरलेलं आहे. हे काढा, आपोआप हे आशीर्वाद. प्रत्येक शिक्षण आहे. मी कधी कधी कुठे जायचं असेल ना पब्लिक मधून सुद्धा, तर पहिला घाबरतो मी की ते कोण पडला नाही पाहिजे. हा पहिलं सांगते, ते कोण पडला नाही पाहिजे. हालेलुया. पहिला मी ट्रेन मधून जायचा ना, तर नुसती जराशी मुखामध्ये हालेलुया स्तुती करायचा आणि मध्यस्थी करायचं, हे दारू पिऊन आलाय तर तर कापायचे माझ्या धडाधड खाली पडायची. मग शेवटी देवाला सांगितलं, माझ्या एवढ्याच माझ्या शरीरात ठेव, याला बाजूला कुणी अंगाला हात लागला चुकून तरी त्याला काही स्पर्श करू देऊ नका. हालेलुया. त्यांना समजणार नाही, कारण चव्हाट्यावरची प्रार्थना नाही त्याची. हालेलुया. जो पॉवर आपल्याला देव देतो ना, तो अशासाठी देतो की ते समजेत, त्याला समजते त्याला. हालेलुया. कारण वचन तसं आहे पावर. म्हणून फिलिप काय सांगते? मला पिता दाखव. तुला पिता कशाला पाहिजे? मग तो काय सांगते पुढे? ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो त्या मी मनातल्या सांगत नाही. येशूने काय सांगितलं? मी मनातल्या नाही सांगत. आपण मनातल्या भरपूर सांगतात, कधी कधी आलं का काय काय बोलून दिलं जाणार नाही. त्याने काय सांगितले? मी मनातल्या गोष्टी तुम्हाला सांगत नाही, तर माझ्यामध्ये राहणारा पिता तो स्वतःचे काम करतो. आता मी त्यांचं काम करतो, कोणाचं? पित्याचं. म्हणून पिता हा चमत्कार करतो. हालेलुया. मी जास्त चमत्काराला जास्त डिमांड देत नाही. लोक काय माहितीये का, आपल्या गरजा पुऱ्या झाल्या ना बस सगळ्यात मोठं कार्य मी समजतो, तुम्ही देवाची सेवा करावं हे मोठं कार्य आहे. तुम्ही काहीतरी देवाचं काम करावं हे सगळ्यात मोठं कार्य आहे. कारण शरीर हे असं आहे ना, मोहित असते. याला किती काही गोष्टी आणा तरी कमीच आहे. नाही त्याच्यात फायदे होत नाही. या शरीरात काही तुम्ही बघा, संडेच्या दिवशी 100% आजच्या दिवशी बकरीचं मटण कोंबडीचं मटण खातात. खातात का? खातात. त्या आठवड्यातून एकदा तरी मटण भरं असलं ते खायला जेवण चांगलं जाईल. बरोबर. एवढी प्लेट भरून खातील का? आठवड्याचं खाणं त्या मटणावरच होतं, पण जेव्हा खाते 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 नंतर पोट भरलं
का त्याची चव गेली तरी समाधान आहे का की एवढं तरी स्वादिष्ट जेवण बनवा हा बोट चाटून खाले तरी काय वांदा नाही पण खा टोप चाटून खाल्लं तरी वांदा नाही पण खा हरिया पण तुम्ही स्वतः विचार करा तरी समाधान आहे का नाही चांगलं खाल्लं राहिलं झोपले बस सकाळी उठले परत आहे परत काहीतरी खायला पाहिजे आता मटन बस झालं आता दुसरं काहीतरी बनवायला पाहिजे विचार करत राहा खाण्यात कोणताही प्रश्न आपला सुटत नाही पण येशू ख्रिस्त मिळाल्यावर सगळे प्रश्न सुटतात हे मी तुम्हाला 100% सांगतो जी येशू मध्ये आहे ना मी लोकांना सांगतो मला जे देवाने दिले ते जगात कोणाला दिलं नसेल हे मी तुम्हाला सांगतो पण मी लोकांना सांगतो तुम्हाला पाहिजे ते येशू कधी सगळं मिळेल पण तेच घेत नाही हा फिलिप लोकांना बघतो त्याचा हे चमत्कार झाला त्याचा चमत्कार झाला ते झालं हे साक्षी झाले ते अरे ते साक्षी तर होतेच सगळ्यात मोठी साक्षी आपली असते ना तर सकाळची दिवस बघायला मिळतात ती मोठी साक्षी सगळ्यात मोठी माझ्या जीवनात हा चमत्कार घडला ही मोठी साक्षी नाहीये सगळ्यात मोठं आपण सकाळची पाहायला मिळालं ना उजेडलं ना दिसते ना परमेश्वरी पहिली रोशनी दाखवलेली ती बघा हा प्रकाश जेव्हा बघायला मिळते उठल्यावर तो सगळ्यात श्रेष्ठ आहे की देवाने एक दिवस माझा वाढवला तो सगळ्यात मोठा वाढदिवस वर्षाचे वाढदिवस करतात ना सगळ्यात रोजचा वाढदिवस जिंदगी एक खेळवणं आहे खेळवणं तुटलं जीवन सुटलं सगळ्यात श्रेष्ठ येशू आहे येशू इकडे पण आहे सार्वकालिक जीवनासाठी पण आहे फिलिपाला काय पाहिजे होतं काय नाही त्याला सत्य समजलं नव्हतं पुढे बघ पित्यामध्ये पिता माझ्या मध्ये आहे हे माझे तुम्ही खरे म्हणा नाही तर माझ्या कृत्यामुळे काय सांगते नसेल तर माझी कृत्य काय तेव्हा तरी करा आता तुम्ही एवढे चमत्कार बघता तेव्हा तरी खरं म्हणा तरी लोक 18 शेवटला येणारा विश्वास संपला मी कितीतरी तुमच्या जीवनात अनुभव चमत्कार अद्भुत गोष्टी मार्गदर्शक सगळं तुम्हाला समजून शिकवा ते समजणार नाही कारण तो समजसपणाचा जो आत्मा असतो ना तो सगळ्यांना नाही मिळत समजलं एशिया 11:2 वचन मध्ये दिले तो सगळ्यांना नाही मिळत हा आत्मा जेव्हा मला मिळते ना तेव्हा सगळ्या गोष्टी समजून घेतल्या जातात आणि समजणे हालिया आता कोणतं तुम्ही काम करायचं असेल तर आता समजा तुम्ही जेवण बनवायला लावलं बरोबर एका बाजूला भात मांडले एका बाजूला भाजी मांडले बरोबर आता भाजी कशाने बनवणार तो पण विचार करायला लागेल ना मटणाची भाजी आहे का भाजीपाल्याची भाजी आहे का किंवा मासळीची भाजी आहे काहीतरी भाजीच बनवत बरोबर अरे हा भात बनवलं आता त्याच्या जोडीला काहीतरी खायला पाहिजे की ना तर आता तुम्ही ज्या वेळेला मासळीचं भाजी बनवलं आंबट बनवलं बरोबर ते मासळीचं नाव नाही कोणी विचारलं ते काय मासळी केली मग सांगेल काहीतरी सांगतील ते मासले पण बोलताना मासळीची भाजी बनवावं लागेल बरोबर आता मासळी काय एकटी त्याच्यात राहत नाहीये त्या चिचकडे टॅमॅटो वगैरे सगळं मिरची कोथंबीर सगळं लागते लागते की नाही पाणी बिणी सगळं तेल बी लागते पण नाव कोणाचं आहे हा मासळी तसंच प्रभू आहे तर प्रभूच सगळ्याच कामामध्ये कोणत्या गोष्टीमध्ये एकच नाव आहे येशू ख्रिस्त रोमकरा 10:9 वचन येशू प्रभू आहे असं तू मुखाने कबूल करशील अंतकरणात विश्वास दर्शील तेव्हा तुझं तारण होईल काय सांगितलं येशू प्रभू आहे पण आम्ही येशू प्रभू असं कोणच कबूल करत नाही फक्त प्रार्थनेला येते एवढं माहिती आहे पण कबूल करू शकते का आले प्रार्थना घेतली घरी गेले बरोबर घरी गेले किती लोकांना सांगितलं घरातल्या लोकांना सांगितलं का नवऱ्यातरी सांगितलं का मस्त प्रार्थना होती तुम्ही जरा एकदा येऊन बघा नाही सासूला सांगितलं का नाही घरी जाते कधी ना काहीतरी भाजी पाला काय जेवणाचं याच्या त्याच्या मागे लागते कधी म्हणून बायबल जसं सांगते जिथे तुझं धन तिथे तुझं मन जाऊन कधी देवाला सांगितलं का हा देवा मी आता घरी आलंय तुमचे आभार मानतो जो आशीर्वाद मला मिळालाय तो आमच्या कुटुंबाला आमच्या घराला आशीर्वाद देतो प्रेषितांचे कुठे 16:31 तू जर विश्वास ठेवशील तर तुझ्यावर तुझ्या घराण्याचे तारण होशील मग हे जे परमेश्वराने आम्हाला शिकवलेलं जे जीवन आहे ते जीवन आम्हाला लोकांना दिलं प्रत्येकाच्या घरामध्ये काय असते माहितीये काय असते मला सांगा न्याय कोणता न्याय इथे काय झालं इथे काय झालं तू कुठे गेलेले हा आता एवढं लेट बापरे काय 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 काय
घरात शिरल्यानंतर ना मला कुटुंबाविषयी कधी कधी प्रवचन द्यायला वाटते, पण नवरा आहे ते बायको नाही, ना बायको आहे ते नवरा नाही, नवरा बायको दोघे नाही, मुलं बाळा पण जोडीला नाही. तर एकटेच एक एकले येतात, परंतु त्यांना सांगून काय ते समजणार आहे का, ऐकणार आहेत का, पाळणार आहेत का, काहीच नसत. एकदा तरी कुटुंबाविषयी रिट्रीक ठेवा. पूर्वी मी भरपूर रिट्रीकी दिलेल्या, किती कुटुंब तुटलेली एकत्र केलेली आहेत. कुटुंब जॉईन का होत नाही माहिती, कुटुंब जॉईन का होत नाही? लग्न जर असेल तर पहिले विचार करा, तिकडे सगळ्या पुढे काहीतरी अडथळे असतात. म्हणून बायबल तसं देवान जोडले ते मानवाने तोडत ये बाबा. माणूस खतरनाक आहे. कोणाचं कुटुंब शांती आहे? हाय शांती, हाय बोलत नाही, सगळे हळू बोलतात. हालेलुया, प्रत्येक गोष्टी समाधानिक असतात. येशू पाहिजे बस. ज्या कुटुंबामध्ये येशू ख्रिस्त आहे बिंदास राहा, काही मुश्किल होत नाही. पण जिकडे येशू नाही, जगाच्या गोष्टी इकडे दिसायला लागल्या का समजून घ्यायचं, इथे आला शैतान. शांत राहा, बोलून नका त्याच्यात. कारण तो एक आत्मा शिरल्यानंतर ना तो कोणाला प्रेमाने बघणार नाही, नफरत आणि द्वेष वाढणार या गोष्टी दिसतात. प्रेम माणूस समजून घेतो, हालेलुया, आणि समजून घेतल्यावर त्याला समजावतो. घरामध्ये तुम्ही विचार करा, आल्याबरोबर तुम्ही नवऱ्याला काहीतरी बोलायला लागलं तर राग येईल का नाही? का तुम्ही बाहेरून कुठून आले ना, डायरेक्ट घरात शिरल्यानंतर तुम्हाला काय बोलला राग येणार की नाही? कारण तो पूर्ण त्या पब्लिक मधून येताना हर टायमाला मानसिक परिस्थिती. कोणताही माणूस असते ना त्यांनी लक्षात आणायचं, कोण्याही माणसाने आपल्या घरामध्ये शांतता पहिली ठेवायचं काम. आता मला जर कोणी सांगितलं घरात तुमच्या घरची व्यक्ती अशी वागते, तशी वागते, हे बोलत, ते असं करते, मी माझ्या मनात ठेवायचं. मला माहितीये हे व्यक्ती काहीतरी घरात आग लावायला आलेला आहे, मला या माणसाबरोबर राहायचं नाही, कारण यो माणूस माझं घर तोडायला आलाय. मी दुसऱ्यांच्या सांगण्यावरून घरात जाऊन बोलणार नाही. का? कारण मला माहिती आहे आता आमच्या घरात चांगलं आहे तिथे वाईट होणार तसं असतं. म्हणून कोणत्याही व्यक्तीवर, आपल्या घरातल्या व्यक्तीपेक्षा बाहेरच्या व्यक्तीवर 100% विश्वास ठेवायचा नाही. घर तुटायचं असतील तर बाहेरच्या व्यक्तीद्वारेच तुटे, लक्षात ठेवा. एकदा दोनदा त्यांचं ऐकू नका, दुसऱ्या टायमाला तुमच्या घरात परत येणार नाही. असं ते बरेचशा गोष्टी तुम्हाला शिकायचं, शांतीचं वातावरण आपल्याला कसं ठेवायचं. कोणताही आज माणूस मला सांगा तुमच्या घरात वातावरण बिघडले तर दुसरा येऊन तुम्हाला सांगतो का जर बाय असं नको करू, बघ जरा कशाला थांब, मी त्यांचं ऐकू नका, मग त्याला असं दादा असं करू, असं कोण समजवणार येतो का मला सांगा? तो तिकडे दोन चार मीटिंग जमेल तर ती पहिले तिकडे सांगेल, हा बरोबर केलं, ती मुंडी आली तिला बकरीचं मुंडी खावडायला पाहिजे. आलं रे हा, आता काय सांगणार ह्या माणसाला? दुसऱ्यांच्या वाईट बघून आपले फायदे होतात का? मध्यस्थी करा, गुडघे टेका आणि सांगा हे परमेश्वर पिता इथे वाचव. मी कितीतरी ठिकाणी रस्त्याला भांडणं झालेली असतील ना, बघतो इकडे काय झालंय, भांडण झालंय, ठीक आहे देवा पिता सर्वांचा हृदय जाणारा तो प्रभू आहे, यांना आशीर्वाद देतो. मग तिकडे शांत थोडा टाइम दिसते, पटकन आपली प्रार्थना उत्पन्न करा, ताबडतोब तिकडे चमत्कार होत जाईल. निंदा जास्त असतात, द्वेष दोष हे जास्त आहे, पण प्रार्थना कमी. प्रेम द्या. कोणी दुखी आहे, कोणी समस्या आहे, कोणी संकटात आहे, त्यांना पहिलं प्रेम द्या. बाय दादा असं तुम्ही तो सगळ्या बाजूने हरवलेला असते ना, तेव्हा त्यांना प्रेमाची गरज असते, त्यांना वस्तूची नाही. तुम्ही त्याला काहीतरी खायला घाला ते नाही महत्व, फक्त दोन प्रेमाचे त्यांच्याशी शब्द बोला, त्याची केवढे दुःख आणि आजार असतील ना ते एका क्षणामध्ये तिथे शांत होत. मनुष्य हर गोष्टी चिंता नाही. आजच्या काळात 99% लोक आजारी का आहेत? मनात नफरत, क्षमा नाही, प्रेम नाही, द्वेष भावना, एवा त्याविषयी त्याविषयी त्याविषयी, अशा परिस्थिती लोकांच्या जीवनामध्ये चालल्या. दुसऱ्यांच्या गोष्टी आपल्या घरात पोचल्या नाही पाहिजे. इकडे काय झालं तर तिकडे पोचलं नाही पाहिजे. मनुष्य विश्वासी असला पाहिजे. आता मी तुम्हाला काही सांगितलं तुम्ही त्यांना नाही सांगायचं, कारण मी तुझ्यावर विश्वास ठेवलाय. तुम्ही विश्वासघात नाही करायचा. तुम्ही चुकले एक दिवस तुम्हाला पण तोच फटका लागा, कारण मी तुम्हाला प्रेमाने सांगितलेलं होतं आपलं कोण आहे म्हणून मी तुला या गोष्टी सांगितल्या. मग तू दुसऱ्यांना जाऊन सांगायचं का? असा
वातावरणामध्ये बऱ्याचशा लोकांच्या घरामध्ये भांडणं निर्माण होत, नफरत. आपल्याला कोणी काही सांगितलं ना विश्वास असतो, आणि हाच विश्वास आपल्या जोडीला राहिल्यानंतर समोरची व्यक्ती परत आपल्याला काय असेल तर ते आपलं मन तिकडे व्यक्त करते. हालेलुया. आता माझ्याकडे अनेक लोक येतात, काही सल्ला काही समज मी नाही सांगू शकत, माझ्या घरात पण मी बोलणार. दुसरं काय असेल तर एखादे काही म्हणजे कोणाच्या समज याच्या प्रार्थना करा, त्याचा असा थोडं प्रॉब्लेम, आपण प्रार्थना करू. एवढं सांगेन, तुमच्या पर्सनल गोष्टी मी नाही सांगू शकत. तुमच्या नवऱ्यापैकीच्या दोघेच्या काही गोष्टी असेल ना मला सांगितलं असेल तर मी ते नाही सांगू शकत, कारण आपण दुसऱ्याच्या घराची फोड केली तर आपलं घर पण फोडलं असेल. देव वरून बघतो, सूत्रसे 33:13 आकाशातून बघतो, कोणाचं वाईट करू नका. आता काही लोक आमच्यावर आरोप पण काय काय करतात, मग आम्ही काय करणार, त्यांची मानसिक स्थिती नसते बरोबर म्हणून ते तसं करतात. मग आपण काय करणार, जाऊ दे ना, देव आहे ना. प्रत्येक माणसामध्ये काही ना काही एक दुसऱ्याच्या निंदाचा द्वेष असतो, पण परमेश्वर आपल्या बरोबर असतो. कोणाचं वाईट वेगळायचं नाही, चांगलं करा. आज हर एक व्यक्तीसाठी मी फिरतो, जातो, धावतो. लोक माझ्या पण टायमाला मला पण मार्गदर्शन म्हणजे काय असेल तर विचार. किती कुटुंब अशी पडलेली आहे, आज अनेक कुटुंबामध्ये वादविवाद सुरू झाले, घरात शांती नाही आहे. घर तर सोन्याचं बनलेलं असू दे, पण घरामध्ये प्रेम नसेल, दुसऱ्यांचं चांगलं योजा, एक ना एक दिवस आपलं पण चाल. जो मनुष्य देवाला ओळखू शकत नाही तो या जगाला पण नाही ओळखू शकत. जो मनुष्य देवाच्या वचनाप्रमाणे चालला नाही तर तो कोणाचं पण वचनाप्रमाणे चालणार नाही. जो मनुष्य देवाचे नियम पाळले नाही तर तो मनुष्य माणसाचे पण नियम पाळणार नाही, कारण देवाच्या आज्ञा जीवन आणि शांती देते. पण देवाच्या आज्ञा नाही तर शैतान आपल्याला पाप मोह या पापाच्या घाणीत टाकण्याचं काम करते. संगत पकडताना विचार करून पकडायचं. आपण इकडे शिस्त बऱ्याच लोकांना दिली जाते, पण अनेक लोक आहेत फक्त दाखवतात वेगळे, बाहेर जातात ते वेगळे काम करतात, हे पाप आहे. रोमकरस 13:2 दिले, अधिकाराच्या आड येणारे दंड भोगते. आपण आपली इच्छाप्रमाणे चालायला लागलं ना तर तुम्हाला कुठेतरी फटकी बसते का, मग देव तुम्हाला आशीर्वाद नाही देणार, कारण तुम्ही देवाचे नियम मोडल्यात म्हणून तुम्हाला त्या नियमाचं उत्तर देव असं आहे. म्हणून आपण आज्ञाधारक व्हायचं, येशूच्या शिक्षणावर चालायचं. बायबल भरपूर गोष्टी सांगते, सगळ्या गोष्टी याच्यात लिखाण केलेल्या आहेत. तो वाचतो ना तेव्हा रात्रीच्या टायमाला बायबल वाचायचं, डोक्यात शांत राहते. दिवसा टायमाला तुमचं काहीच राहणार, तुम्ही इथून केवढी तरी वचनं घेऊन जा, एकाने पण स्टडी करायला बघत नाही, थोडंफार बघितलं बघितलं बाकी ठेवलं राहिलं, कारण ती वेळ नाही. फक्त लिहिताना लिहून घ्यायला काय वांधा नाही, पण तेच कधीतरी तुम्हाला उपयोगी. चांगली कर्मच चांगला धर्म बनवते. धर्म बनवायला लागत नाही, आपल्या कर्माने आपल्याला धर्म बनवता येते. जेव्हा देवाला जेव्हा ओळख करायची असते ना तेव्हा तिकडे काही लिखाण द्यायला नाही लागत. तुमचे मित्र कोण भेटला, मैत्रीण कोण भेटली, ते तिला लिहून द्यायला लागते का तू आजपासून माझी मैत्रीण, हा नाही ना. मग देवाकडे यायला असं काही लिखाण नाही करायला लागते, धर्म बदलायला नाही लागत ना, कर्म करायला लागत. तुमची कर्म तुम्हाला बघायचे. मी तुम्हाला दुनिया शिकवा, पण तुम्हाला ते आत्मसात करता आलं पाहिजे ना. म्हणून या समाजात या दुनियात लोकांची परिस्थिती मानसिक तणाव अशी झाली की मी तुम्हाला ख्रिस्ती बनवून, तो ख्रिस्ती बनत नाही, तर कर्माने तो मनुष्य नीतिमान बनतो. आम्हाला नीतिमान बनायचं, अनीती नाही बनायचं. म्हणून परमेश्वराच्या वचनावर आपल्याला लक्ष द्यायचं आहे, त्या पद्धतीने आपल्याला चालायचं. छोटीशी प्रार्थना करूया. हे स्वर्गीय बाप, तुझं राज्य युगानुयुगाचं आहे, ते आमच्या सर्वावर येऊन सर्व मंत्री लोक आमदार लोक सरपंच सर्व पोलीस लोक रिलेटिव्ह लोक तुझा आशीर्वाद, परमेश्वराची सेवा आणि परमेश्वराचे कार्य करणं हर एक व्यक्तीवर, प्रभू जगाचे हर एक व्यक्ती तुझ्या हातात येतात त्याचा स्वीकार कर. सर्वांना आत्म्याने शरीराने सामर्थ्याने करून कर प्रभू, तुमची इच्छेप्रमाणे सर्व जगाच्या लोकांनी चालावं, सर्व पापाच्या बंधनातून मुक्त व्हावं, प्रत्येक व्यक्ती स्वर्गीय राज्यात प्रवेश करावा. आमचा आत्मा शरीर प्रभू तुझी इच्छेप्रमाणे झालं, सैतानाच्या हातातून आमची सुटका राहावं आणि तुमच्या राज्य आम्हाला मिळावं, ही प्रार्थना येशूच्या द्वारे करतो. आमेन.